नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। आपण नेहमी वेगवेगळ्या ग्रेव्हीच्या मसाल्याच्या भाज्या बनवत असतो, पण साध्या भाज्यांमध्ये सुद्धा तेवढीच मजा असते, किंबहुना जास्त मजा असते असं मला वाटतं। त्यातलाच एक साध्या भाजीचा प्रकार आपल्याला करायचा आहे, आलू पालक। चला सुरुवात करू। यासाठी आपण हिरवी मिरची आणि लसूण जो आहे तो छान ठेचून घेऊ। यात थोडं जिरं घातलं तर ह्याची चव बदलते, अनुभव घेऊन बघा। याला आपण छान कुटून घेऊ। फ्रेश पालक धुतलेला तो पण आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे। तेल, जीरा, मेथी दाणा, कुटलेला मसाला, बटाटे आधी यासाठी घालायचे की बटाटे शिजायला वेळ लागतो, पालक लवकर शिजतो। यामध्ये थोडं मीठ घालून याला मंद आचेवर झाकून शिजवू आपण। आणि चिरलेला पालक याला पाणी मुळीच टाकायला तरी आपण, आणि टाकायचं पण नाही। पालकाला आता पाणी सुटेल, आणि पालकाला जे पाणी सुटेल ते बटाटा शोषून घेईल। बस एवढंच करायचं, यापुढे नाही, कारण बटाटा शिजलेला आहे, पालक लगेच शिजतो। फक्त यामध्ये थोडी साखर घालू आपण, थोडी साखर। आता आपण इथे पाहतोय की पालकाला जे काय पाणी सुटलं ते बटाट्यांनी शोषून घेतलं, म्हणून तुम्हाला खाली पाणी दिसत नाही आहे।